विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन। राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज सकाळी बारामती येथे विमान अपघातात निधन झाले। बारामतीमधील नियोजित सभेसाठी ते मुंबईहून रवाना झाले होते, मात्र लँडिंग दरम्यान विमानाला भीषण अपघात झालाय। विमान जमिनीवर कोसळताच त्याला मोठी आग लागली, ज्यामध्ये अजित पवार यांच्यासह विमानातील 6 जणांचा जागीच मृत्यू झालाय। घटनेची माहिती मिळताच प्रशासनाने मदत कार्य राबविले, परंतु कोणालाही वाचवता आले नाही। राज्याचे अर्थमंत्री आणि एक खंबीर नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजित पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे। राजकीय वर्तुळातून या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केले जात आहे। ब्युरो रिपोर्ट, पोलीस टाइम्स मराठी न्यूज, बारामती।